या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। सिंधुदुर्गला मिळणार चांगली आरोग्य सेवा। कासार्डे अवैध सिलिका मायनिंग लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्या संगनमतानं। आणि गांगो अन भवानी मातेचा अनोखा जत्रोत्सव। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग येथील रुग्णालयांच्या समस्यांबाबत सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या समवेत शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांची विधान भवन नागपूर इथं बैठक पार पडली। यावेळी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते। कोकणसह सिंधुदुर्गच्या आरोग्याविषयी कोकण साधनं आवाज उठवला होता। याची दखल घेत लोकप्रतिनिधींनी घेतली होती। आरोग्याची ही समस्या आरोग्य मंत्र्यांसोबत बैठक घेत दूर करू असा शब्द त्यांनी दिला होता। आरोग्यमंत्री तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत या बैठकीत तिन्ही तालुक्यातील उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदं भरण्यासाठी प्रामुख्याने चर्चा झाली। विशेष तज्ञांची पदं देखील भरली जाणार आहेत। याबाबत आमचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी मंत्री केसरकरांशी साधलेला हा संवाद थेट नागपुरातून। आज नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्र्यांची आज आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची बैठक संपन्न झाली। वेंगुर्ला, दोडामार्ग व सावंतवाडीच्या रुग्णालयांच्या आरोग्य व्यवस्थेविषयी आपल्यासोबत थेट नागपूरवरून केसरकर साहेब आहेत। साहेब नमस्कार। आज बैठक आरोग्यमंत्र्यांची संपन्न झाली। सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग आणि शिरोडा सुद्धा आहे, तर नेमकं काय बैठकीत चर्चा झाली, काय सांगाल? आता नवीन भरती डॉक्टर्सची सुरू झालेली आहे, त्याला चारही हॉस्पिटल्सना मेडिकल सुप्रिटेंडंट देण्याचा निर्णय झालेला आहे। त्याच्यानंतर आपल्याकडे काही टेक्निशियन्स कमी आहेत आणि काही हॉस्पिटलमध्ये स्पेशालिटी असलेले डॉक्टर नाही आहेत, तर हे सगळं देण्याची व्यवस्था केलेली आहे। काही ठिकाणी PM रूम्स बांधायच्या होत्या, काही ठिकाणी डॉक्टर्सची निवासस्थान आहेत। प्रत्येक गोष्टीची डिटेल चर्चा झाली आणि सर्व कामं सुरू करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे। वेंगुर्ला डॉक्टरांच्या क्वार्टर्सचा प्रश्न आहे, डॉक्टर त्या ठिकाणी कंत्राटी त्या ठिकाणी जे मेडिकल ऑफिसरची क्वार्टर आहे ती पाडून त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर, इतर डॉक्टर आणि नर्सेस यांची एकत्र इमारत करण्याचा निर्णय झाला आहे। त्याचं डिझाईन झाल्यानंतर मग त्याला पैसे मंजूर करणार। तात्काळ यावर कारवाई होईल? निश्चित होईल आणि मी माझ्या कार्यालयात त्याचा पाठपुरावा करेन। भरतीला उशीर झालेला होता आणि काही थेट भरत्या करायच्या आहेत, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे। काही डॉक्टर्सची बिलं द्यायची होती, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आदेश दिलेले आहे। त्या 2 महिन्यामध्ये सगळं क्लिअर होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये अनेक कोकणाविषयी असेल किंवा पर्यायाने सिंधुदुर्गाविषयी अनेक मुद्दे येत आहेत। महत्त्वाचा एक मुद्दा आहे सिंधुदुर्गाविषयी, तो म्हणजे आरोग्याचा मोठा प्रश्न जटिल झालेला आहे आणि त्याबद्दल माझ्यासोबत आहेत आत्ता आपले मंत्रीसाहेब रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि त्यांनीसुद्धा आरोग्याच्या प्रश्नाविषयी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी याबाबत बोलणार आहोत। नमस्कार साहेब, आरोग्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे सिंधुदुर्गातील आणि आपणसुद्धा याविषयी विधिमंडळात बरेचसे प्रश्न मांडलेले आहेत, याबद्दल आपण काय सांगू? हे आपण सर्वांना माहीतच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा हा ग्रामीण आणि असा असणारा जिल्हा आहे। इथे असणाऱ्या सर्व PSC सेंटर्स असतील, ग्रामीण छोट्या छोट्या रुग्णालयांमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालय जे आहेत त्या रुग्णालयांमध्ये डॉक्टर्स आणि डॉक्टर्सची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय आहे। संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढी औषधं ही उपलब्धता असली पाहिजे, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तेवढी औषधं उपलब्ध होणं हे आवश्यक होतं। ते सर्व ठिकाणी औषधं उपलब्ध आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो की आपण सर्वजणांनी डॉक्टर्सची जी कमतरता आहे ती भरून काढता आली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्हीही प्रयत्न करतो आहे। शासनही त्यामध्ये प्रयत्नशील आहे,
परंतु ग्रामीण भागांमध्ये डॉक्टर्सची कमतरता हा खरं तर सरकारसमोर असणारा सर्वात मोठा प्रश्न आहे, याची मलाही कल्पना आहे. परंतु आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे. पूर्वीचं असणारं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते त्याला अटॅच करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याही ठिकाणी ज्या गैरसोयी होत होत्या त्या संदर्भातही बऱ्याच वेळेला बैठका घेऊन त्यामध्ये सुधारणा कशा करता येऊ शकतील या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी जे करायला हवं, आवश्यक ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना आपण करत असतो. आणि खऱ्या अर्थाने तिथला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा डॉक्टर्सची कमतरता लक्षात घेता आपल्याला लक्षात येत असेल की आपण त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने काही PSC सेंटर्समध्ये जवळजवळ 10 ठिकाणी आपण स्वतःचं टेलिमेडिसिनच्या माध्यमातून एक नेटवर्क उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच अंशी यश येत आहे. टेलिमेडिसिनच्या माध्यमातून तिथे असणारे जे रुग्ण येतात त्या रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जर तज्ज्ञ डॉक्टरांचा जर सल्ला हवा असेल तर तो तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लाही टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आपण घेतो आणि त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते उपचार केले जातात. आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने यश यायला सुरुवात झाली आहे. खरं तर त्याचा प्रचार आणि प्रसार होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये यामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत किंवा आरोग्याच्या ज्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. मुंबई गोवा महामार्गाचा जो शिवधनुष्य पेलण्याचं काम आपण केलेलं आहे आणि आपल्या काळात अधिक गतीने काम ते सुरू झालेलं आहे. प्रश्न असा होता की आपल्या कार्यकाळात हे संपूर्ण काम पूर्ण होईल का आणि आता सध्या कामाची स्थिती काय? आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये मुंबई गोवा जो हायवे आहे त्याची सिंगल लेन जी आहे ती पूर्ण झालेली आहे. सिंधुदुर्गामध्ये 100% काम राजापूरपर्यंत हे पूर्ण झालेलं आहे. पण पुढचा जो पट्टा आहे त्या पुढच्या पट्ट्यामध्ये पनवेलपासून रत्नागिरीच्या ह्या सर्व भागांमध्ये असणारी सर्व पॅकेज त्याचं सिंगल लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि डबल लेन म्हणजे पनवेलपासून सुरू होणारा जो इंदापूरपर्यंतचा भाग आहे ते डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतरचा जो कासू ते पुढचा असणारा जो टप्पा आहे जो 42 किलोमीटरचा आहे त्यामधलं सुद्धा 12 ते 14 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि जानेवारी एंडिंगपर्यंत तेही काम हे पूर्ण होईल अशी एक सर्वसाधारणपणे आमचा अंदाज आहे. आणि पुढचंही काम मॅक्स टू मॅक्स सर्व ठिकाणी एप्रिल महिन्याच्या अगोदर कसं पूर्ण होईल या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न सुरू आहेत. बँकेच्या आणि वित्तीय संस्थांच्या बऱ्याच अडचणी या संदर्भात होत्या परंतु गडकरी साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये 2-3 वेळेला या संदर्भातल्या बैठका घेऊन त्याही प्रॉब्लेम्स कॉन्ट्रॅक्टर्सचे असणारे पेमेंटच्या संदर्भातले असणारे बँकांकडे कारण हा प्रचंड रस्ता जो आहे तो BOT तत्वावरती असणारा रस्ता आहे. त्यांना फायनान्स जे आहे ते पूर्ण वित्तीय संस्था ज्या करत असतात त्यामुळे त्याही दृष्टिकोनातून काही इश्यूज जे होते ते इश्यूजसुद्धा आता पूर्णत्वाच्या दिशेने जायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की ब्रिज जे आहेत ते ब्रिज त्यांचं ऑडिट करणं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे मोठे ब्रिज जे आहेत त्याला जवळजवळ 1 वर्ष अजून लागेल की ते मोठे ब्रिज कंप्लीट व्हायला. छोटे जे ब्रिज आहेत ते सुद्धा एक मे महिन्याच्या अगोदर कसे पूर्ण होतील त्यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. परंतु मॅक्स टू मॅक्स काम जे आहे ते काम लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या दिशेने म्हणजे या 2024च्या अगोदर एप्रिल महिन्याच्या अगोदर पावसाच्या अगोदर कसं पूर्ण व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून नियोजनबद्ध असा कार्यक्रम आखलेला आहे. आणि डे टू डे या संदर्भातल्या बैठका घेऊन त्याच्या कामाची गती किती आहे किंवा किती गतीने ते चाललं आहे, काही अडचणी आहेत का, या सगळ्या गोष्टीचा आम्ही रोज पाठपुरावा करतो. जो मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रश्न आहे तो निश्चितच एप्रिलपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्याच कार्यकाळात या संपूर्ण सिंधुदुर्ग जो महामार्ग आहे याला गती मिळालेली आहे आणि त्यांनीसुद्धा विश्वास व्यक्त केलेला आहे की ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून एप्रिलपर्यंत हा महामार्ग पूर्ण करण्यात येईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टी देई रिफ्रेश हमी. आंबोली सावंतवाडी रस्त्याचं काम सुरू असताना अभियंत्यांचं दुर्लक्ष झाल्यानंच या रस्त्यावर खड्डे पडून अपघात झाले. दरवर्षीच हा रस्ता खराब होतो. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी आणि लोकांच्या अपघात मृत्यूस कारणीभूत ठरल्यानं फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना याबाबतचं निवेदन दिलंय. नागरिकांनी सातत्याने खराब होते आणि त्या ठिकाणी अपघात होतात. मिळेल त्यानंतर अनेक रिक्षा खाली गेलेले आहेत, ट्रक चालक खाली गेले, अनेक अपघात झाले. हे सगळं बघितल्यानंतर अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी लक्ष नसल्यामुळे अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे त्या ठिकाणी अपघात होतात आणि तो रस्ता करायला गेला होता. असं आमचं ज्यावेळी मत झालं त्याच्यावरची FIR दाखल करण्यात आली. दरवर्षीच आहे. आता पुरा रस्ता गेलेला आहे आणि एक JCBने दिल्यावर ठेवलंच आहे 5 वर्ष. माती काढायची, पैशाचं बिल करायचं, माती काढायची, पैशाचं बिल करायचं. खड्डे तेच मारतात आणि बिलं पण देतात. याच्यामुळे खड्ड्यामुळे आमची भाज्याची गाडी कायम पाठ त्याचे पाटे ना 2-2 दिवसात उठला आणि गाडी खाली गेली ना तर जबाबदाऱ्याला आजपर्यंत ऍक्सिडेंट झाले, जे घाटात गेले ते जबाबदार ह्या खड्ड्यामुळे आहे आणि त्याला अधिकारी लोक जबाबदार आहे. प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे या रस्त्यात. एक्झिक्युटिव्ह असतील, जे इंजिनियर असतील, ह्या इंजिनियर्सनी लक्ष दिलं म्हणून हा रस्ता खराब होतो. आम्ही तर थांबणार नाही. तुमची काही लेखी स्वरूपात काय असेल ते 8 दिवसांमध्ये आम्हाला आम्ही काय असेल आम्ही कोर्टामध्ये दाखवतो. मी असीम सरोदेशी जे पुण्यामध्ये आहे त्या त्यांचं आमचं बोलणं झालेलं आहे. स्थानिक लेवलचे काही अधिकारी त्या वकिलांची बोलणं झाली म्हणजे नंतर हिचं रीट दाखल होतं. जे काय ते तुमच्या अधिकारातच नसेल असं पटत द्या. म्हणजे आमचं काही संबंध येत नाही. आमचं म्हणणं आहे की भ्रष्टाचार भ्रष्टाचार चौकशी पोलिसांकडून व्हायला संपत्तीची चौकशी व्हावी. ही संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव घटना असेल की झालेल्या भ्रष्टाचारावरती म्हणजे रोडच्या भ्रष्टाचारावरती दिसतोय तो भ्रष्टाचार त्याच्यावरती तुम्ही FIR दाखल करा म्हणून आज आम्ही पोलीस अधिकारी ऋषिकेश अधिकारी त्यांची भेट घेऊन सगळ्यांनी मागणी केली आहे. मुळात आंबोली घाट रस्ता गेल्या 10 वर्षाचा जर खर्च काढला तो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. अधिकारी त्या ठिकाणी जात आहेत, अधिकारी TABला घेतलेली आहेत, अधिकाऱ्यांनी आपले शेरे मारलेले आहेत, काम योग्य झालेलं म्हणून. परंतु दरवर्षी हा रस्ता खराब होतो. याचाच अर्थ अधिकारी तिथं लक्ष देत नाहीत आणि अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे दुर्लक्षपणामुळे हा रस्ता सातत्याने खराब होतोय. अधिकाऱ्यांच्या जे अधिकारी तिथे दोषी आढळतील त्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टीज तपासा, त्यांच्याकडे त्यांच्या पगाराच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे संपत्ती कशी वाढली हे तपासा आणि तुम्हाला त्या ठिकाणचा भ्रष्टाचार आढळेल अशा स्वरूपाचं आज आम्ही त्या ठिकाणी एक तक्रार दिलेली आहे. साहेबांना म्हणाले की आपण SPंची बोलून निर्णय घेतला आहे. जे अधिकारी किती मस्तवाल मेंढ्याच्या कातडीचे झाले यावरून दिसून येतं की ज्या रस्त्यावरून या भागाचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर जात आहेत, ह्या भागाच्या या रस्त्यावरून पालकमंत्री रवींद्र चव्हाण जातात, तोही रस्ता खराब होतो. याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्याचा दर्जा कसा असेल याचा यावरून दिसून येतं. आम्ही इथंच थांबणार नाही. तर आंदोलन करत न बसता त्या ठिकाणी कायदेशीर सल्ला घेतो आहे आम्ही आणि जे वकिलांमार्फत आम्ही हे जे निवेदन यांचं काय उत्तर आहे तो बघतो आणि त्यानंतर जिल्हा न्यायालयामध्येच हाच अर्ज आमचा आणि त्याला सप्लिमेंटली दुसरा अर्ज जिल्हा न्यायालयाकडे आपण सादर करू आणि त्यांच्याकडनं निर्णय काय येतो बघून नंतर मग पुढचा धोरण ठरवतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड,
24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. कासार्डे अवैध सिलिका मायनिंग लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं सुरू असल्याचा आरोप करत परशुराम उपरकरांनी याबाबत गौप्यस्फोट केलेत. पाहुयात मनसे नेते परशुराम उपरकर काय म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबर कणकवली तालुक्यातील कासार्डे, पियाळी, लोरे ह्या भागामधल्या ज्या सिलिका खाणी होत्या याबाबत 19 सालापासून आवाज उठवतो आहे आणि आवाज उठवल्यानंतर काही प्रमाणात नियंत्रण आलं. त्याचवेळी तत्कालीन पालकमंत्री, तत्कालीन आताचे खासदार यांनी तक्रारीचं पत्र दिलं होतं, पण त्या तक्रारीचं पुढे काय झालं ते आम्हाला माहीत नाही. पण आम्ही ती तक्रार सातत्याने लावून धरली होती. त्यानंतर तहसीलदार कणकवली यांच्या कमिटीमार्फत किंवा त्यांची टीम करून त्या ठिकाणी चौकशी केली असता 26/3/21 रोजी जो एक अहवाल तयार केला, त्या अहवालामध्ये जवळजवळ अनधिकृत खाण, अनधिकृत असलेल्या सिलिका लायसन, अनधिकृत त्यांचे असलेले साठे याबाबत अनेक प्रकारचे मुद्दे उपस्थित झाले होते आणि त्याप्रमाणे त्यांना काही कारवाई करण्याची नोटीस पण गेल्या होत्या. पण नोटीस गेलेल्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा परिपूर्ण न करता त्यांनी करण्याच्या हमीवरती त्यांना काही दंड माफ झाला. पण त्यातून पण जो आज वैभवडीचा 1,35 लाख असून दे, पियाळीचा 84 लाख असून दे किंवा वाघेरीचा 30 कोटी असून दे, त्याचबरोबर कासार्ड्यामध्ये पण असलेल्या लोकांचे जवळजवळ एक 5-6 कोटीचा दंड आणि ते दंड वसूल होत नाही म्हणून काही असलेल्या जमिनींवरती बोजा ठेवण्याचं काम केलं. पण बोजा ठेवल्यानंतर त्या जमिनीचा लिलाव करण्यासाठी कलेक्टरकडे परवानगी मागितली अशा पद्धतीने प्रांत कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय यांनी कणकवली यांनी सांगितलं, पण अद्याप त्याच्यावरती कारवाई झाली नाही आहे. पण त्या उलट यावर्षी मोठ्या प्रमाणात खाणीचं उत्खनन सुरू झालेलं आहे. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये पण उत्खनन सुरू झालेलं आहे. मागील काळात आम्ही तक्रारी केल्यानंतर इको सेन्सिटिव्ह मधली नागसावनवाडी आहे, त्या नागसावनवाडीच्या काही असलेल्या तिकडच्या ज्या खाणधारकांना किंवा लायसनधारकांना, विक्री लायसनधारकांना परवानगीची स्थगिती दिली होती आणि परवानगी रद्द करण्याचा प्रयत्न केला होता. पण आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे सिलिका धुण्यासाठी वॉशिंग प्लांट उभे करून, नियमबाह्य वॉशिंग प्लांट उभे करून त्या ठिकाणी वॉशिंग वॉक केली जाते आणि अनधिकृतरित्या मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन केलं जात आहे आणि प्रशासन डोळेझाक करत आहे. कारण हे सर्व वाळू उत्खनन करणारे शासनाचे पुरस्कृत आहेत, शासनाच्या लोकप्रतिनिधी पुरस्कृत आहेत, त्यामुळे ते बिनधास्त आज वाळू त्या ठिकाणी काढत आहेत. पण या विरोधात आम्ही परत आवाज उठवणार आहोतच. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देणार आहोत, प्रांतांना पत्र देणार आहोत, मायनिंग ऑफिसरला पण पत्र देणार आहोत. त्याबाबत त्यावेळी जे मंगेश जोशी यांच्या विरोधात आम्ही मोर्चा काढला होता तसा परत मोर्चा आम्हाला काढावा लागेल किंवा आंदोलन करावं लागेल. आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये 600 रुपयात वाळू देण्याचं धोरण शासनाचं आहे, पण प्रशासन याच्याकडे कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष करते आहे. आज मोठ्या प्रमाणात वाळू व्यावसायिक जे वाळू अनधिकृत उत्खनन करतायत, कारवाई केल्यानंतर राज्यकर्ते किंवा प्रशासनाकडून त्या अधिकाऱ्यांना दबाव आणला जातो आहे आणि त्या ठिकाणी वाळू ही आज सर्वसामान्य जनतेला 15,000पासून जास्त दराने मिळते आहे. वास्तविक जनतेचे नुकसान आहे. प्रशासनाने याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. त्याचबरोबर जिल्ह्याबाहेर मग गोव्यामध्ये असू दे किंवा कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये या जिल्ह्यातली वाळू मोठ्या प्रमाणात मोठ्या गाड्या घेऊन आज या ठिकाणी जात आहेत. मागच्या वेळी प्रांतांकडे आंदोलन केलं होतं त्यावेळी त्यांनी अशा प्रकारचं आपण प्रत्येक ठिकाणी भरारी पथक बनवून 24 तास बसून
आणि प्रत्येक सर्कल, प्रत्येक तलाठी यांच्या ड्युट्या लावल्या होत्या, पण तशा ड्युट्या आता परत लावाव्या आणि त्यांच्यावर कारवाई करावी. आज जो फोंडा रस्ता चालू आहे सुस्थितीत, तोही रस्ता या वाहतुकीमुळे खराब होण्याची शक्यता आहे. गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या 20 टनी गाड्या पण आता वाळूच्या त्या ठिकाणी जात आहेत, असलेल्या आंबोली घाटातून पण अवजड वाहने वाहतूक करू नये अशा प्रकारचं असताना पण तिथे मोठ्या प्रमाणात वाळू चिऱ्याचे ट्रक किंवा वाळूचे ट्रक बेळगावमध्ये जात आहेत. त्यांना स्थगिती करावी, अन्यथा त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवली देवगड वैभववाडीतील आरोग्याचे असंख्य प्रश्न होते. काही पदभरती करायची होती तर कॉन्ट्रॅक्ट बेसवरील कर्मचारी वर्गाचा पगाराचाही प्रश्न होता. या संदर्भात आरोग्यमंत्री यांनी त्यांच्या दालनात मतदारसंघापुरती बैठक लावली होती. सगळे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्व प्रश्न सोडवण्यासाठी यावेळी चर्चा झाली. येणाऱ्या काळात कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही असा विश्वास आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आपणास दिल्याची माहिती आमदार नितेश राणेंनी व्यक्त केली. कोकण 7 लाईव्हचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. माझ्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाच्या संदर्भात असंख्य महत्त्वाचे प्रश्न होते. काही भरती करायची होती, काही कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे पगाराचे प्रलंबित पगाराचे विषय होते. या सगळ्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघापुरतं ती बैठक लावलेली. सगळे प्रमुख अधिकारी होते. सगळे प्रश्न सोडवायचे कसे या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये कणकवली देवगड वैभववाडीमध्ये कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही, एवढा विश्वास मला आरोग्यमंत्र्यांनी दिलेला आहे. मराठा आरक्षणाबाबत आपण प्रखर मत मांडलेलं आहे विधिमंडळात, त्याबद्दल मराठा आरक्षण मिळायलाच पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे. त्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी हा विषय सांगितलेला आहे. पण त्याचबरोबर सरसकट कुणबी दाखले देण्याचा पण मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे विरोध आहे. ज्यांना कुणबीचे दाखले घ्यायचे त्यांनी कुणबीचे दाखले घ्यावे, पण ज्यांना मराठा समाज म्हणून दाखले घ्यायचे, मराठा म्हणून दाखले घ्यायचे, त्यांनाही दाखले त्यांचे राहावेत किंवा त्यांना मिळावेत. कोणालाही सरसकट कुणबी दाखले देऊ नये अशी मागणी मी सरकारकडे केलेली आहे. आत्ताच आपल्यासोबत होते आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्र्यांसोबत त्यांची जी काल बैठक झाली ती आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत झालेली आहे. काही जे प्रश्न आहेत, रिक्त पदांचे प्रश्न आहेत, पगारांचे प्रश्न आहेत, यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघात संपूर्णपणे आरोग्य व्यवस्था ही सुरळीत असल्याचं किंवा सुरळीत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवली उपजिल्हा रुग्णालय आणि देवगड वैभववाडीतील ग्रामीण रुग्णालय अधीक्षक आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदं लवकरच भरली जातील असा शब्द राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आरोग्य विभागाच्या बैठकीत आमदार नितेश राणेंना दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सध्या व्हेंटिलेटरवर आहे अशी परिस्थिती आहे आणि या संदर्भात कोकण 7 लाईव्हने आवाज उठवला होता. काही महिने या संदर्भात कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून बातम्या देखील प्रसारित होत होत्या. वेगवेगळे राजकीय पक्षांनी उठाव देखील केले, आंदोलने देखील केली आणि या आरोग्य प्रश्नासंदर्भात आवाज उठवला. आणि त्यानंतर आमदार नितेश राणे, कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांनी नागपूर येथील अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्र्यांची भेट घेतली आणि कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये कणकवली देवगड वैभववाडी येथे जी रुग्णालय आहे त्याच्यामध्ये अधीक्षक आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदे तातडीने भरावीत अशी त्यांच्यावर चर्चा केली, एक बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत आहेत यांनी तातडीने ही पदं भरली जातील असं आश्वासन देखील आमदार नितेश राणे यांना दिलं आणि ही जी बैठक एक चांगली झाली, हे सकारात्मक एक ही चर्चा झाली असे समजत आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालय आणि देवगड वैभववाडी या रुग्णालयामध्ये अधीक्षक आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदे लवकरच भरली जातील. मेडिकल ऑफिसर, तांत्रिक आणि तांत्रिक अडचणी असतील, काही कर्मचारी असतील, दीड महिना नियुक्त केली जातील असं या चर्चेत आश्वासन मिळालं आहे.
काही डॉक्टर कर्मचारी नव्याने भरती केली जातील, तर काही पदे ही भरली जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. कणकवली मतदारसंघातील जी आरोग्य सेवा आहे ही दर्जाला मिळावी यासाठी आपण प्रयत्न करू असे देखील आरोग्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आमदार नितेश राणे यांनी वेळोवेळी कणकवली उपजिल्हा रुग्णालय असेल, देवगड असेल किंवा वैभवडी असेल या रुग्णालयामध्ये दर्जाच्या सेवेचे प्रयत्न केले होते. मागे त्यांनी कर्मचाऱ्यांची कमतरता होती, त्यावेळी स्वतः खाजगी यंत्रणेमार्फत काही कर्मचारी 12 ते 13 कर्मचारी देखील पुरवले होते. डॉक्टरांच्या वरिष्ठ डॉक्टरांशी चर्चा करून त्यांनी डॉक्टरही इथे मागवले होते, पण काही अजूनही त्रुटी राहिल्या आहेत. काही बदली करून डॉक्टर जातात, काही डॉक्टर रजेवर जातात आणि त्यामुळे ह्या समस्या निर्माण होतात. आणि त्यासाठी आमदार नितेश राणे यांनी खास आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची नागपूर येथे अधिवेशनच्या दरम्यान भेट घेतली आणि तेथे त्यांना हे सर्व समजावून सांगितले की आपल्याकडे असं प्रॉब्लेम आणि लवकरात लवकर ही डॉक्टर भरण्याची गरज आहे. त्या दरम्यान ही चर्चा सकारात्मक चर्चा झाल्याने आता कणकवली, देवगड आणि वैभववाडी रुग्णालयामध्ये अधीक्षक आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदे तातडीने भरणार असल्याचे एक आश्वासन आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून ह्या कणकवली विधानसभेतील नागरिकांना मिळालेले आहे. त्यामुळे नितेश राणे हे यांनी पुन्हा एकदा हे जे डॉक्टरांची कमतरता आहे ती प्रश्न लावून धरल्यामुळे आता आरोग्याचा प्रश्न सुटण्याची शक्यता एक निर्माण झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. हिवाळी अधिवेशनमध्ये आमदार वैभव नाईक यांनी महत्त्वाचे 2 मुद्दे आहेत ते मांडलेले होते. त्यात एक पहिला महत्त्वाचा मुद्दा होता ती अनधिकृत पर्सनेट जी मासेमारी आहे, त्यामुळे पारंपरिक मच्छीमार आहेत यांना कुठेतरी त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. आपल्यासोबत थेट नागपूरहून आता आमदार वैभव नाईक साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार. आपण हा मुद्दा उपस्थित केला होता पर्सनेट धारकांचा, तर काय सांगाल यावर अधिक? खरं तर गेले 2-3 महिने मोठ्या प्रमाणात LED मच्छीमारी या ठिकाणी सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे पारंपरिक मच्छीमार आपल्या हक्काचा लढा या ठिकाणी घेत आहेत, खरं तर ज्यांचा समुद्रावर हक्क आहे आणि त्यांना आता आंदोलन करावे लागतात. आपल्याला माहिती असेल की LED पर्सिनेटला तर पूर्णपणे बंदी आहे आणि पर्सिनेटलासुद्धा काही ठिकाणीच मासेमारी करण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि त्या संदर्भात असं असताना सुद्धा आज पारंपरिक मच्छीमारांना संघर्ष करावा लागतो. पारंपरिक मच्छीमारांच्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे लोक घुसखोरी करतात आणि त्यामुळे काही दिवसापूर्वी तळाशीलच्या ग्रामस्थांनी तिथल्या मच्छीमारांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला त्या आंदोलनाकारणच गुन्हे नोंद करण्यात आलेत आणि त्या संदर्भात आम्ही विधानसभेमध्ये हा विषय मांडला आणि अध्यक्षांनी सुद्धा, कारण अध्यक्षांना माहिती आहे की आम्ही गेले अनेक अधिवेशनामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये या संदर्भात आवाज उठवत असतो आणि त्यामुळे अध्यक्षांनी सुद्धा याला स्पष्ट निर्देश दिले आणि त्यानंतर मी माननीय मत्स्यमंत्री सुधीर मुनगंटीवारांना सुद्धा भेटलो आणि त्यांनीसुद्धा या संदर्भात या पुढच्या काळामध्ये पर्सिनेटला परवानगी देणार नाही आणि त्याचबरोबर त्यांच्यावर कठोर कारवाई करू असं या ठिकाणी आदेश दिले आहेत. निश्चितच पर्सनेटला परवानगी देण्यात आणि कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. दुसरा एक मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता, तो वाळू लिलावासंदर्भात मुद्दा होता साहेब, तर याबाबत आपण काय सांगू? खरं तर शासनाने वाळू धोरण गेल्या वर्षी जाहीर केलं. त्याआधीसुद्धा हातपाटीवरून जी वाळू काढतात त्यांच्यासाठी आम्ही 1200 रुपये म्हणजे जो 3,500-4,000 रुपये दर होता तो आम्ही 1200 रुपयांपर्यंत कमी करून घेतला होता आमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना. आणि आता कालावल आणि कर्ली खाडी आणि कालावल खलाशी 2 खाड्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळूच्या साठ्याच्या आहेत आणि या ठिकाणी गेल्या वर्षी आणि यावर्षी अजूनपर्यंत वाळूचा लिलाव झाला नाही आणि त्यामुळे तो वाळूचा लिलाव लवकर व्हावा किंवा शासनाने वाळू खरेदी करून तो लिलाव करावा परंतु अधिकारी या संदर्भात कुठलीही कारवाई करत नाहीत, त्या संदर्भात पाठपुरावा करत नाहीत आणि त्यामुळे अधिकाऱ्यांचं पावतं. अधिकारी वाळू व्यावसायिक जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सुपुत्र आहेत, आपल्या पोटापाण्यासाठी हा व्यवसाय करत आहेत आणि त्यांना पिळवणूक करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. एखादी गाडी पकडली 3-3 लाख रुपये दंड करतात आणि एखाद्या अधिकाऱ्यांनी 2-2 लाख रुपये देऊन गाडी सुटल्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर वाळूसाठी साठा झाला पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही आवाज उठवला आणि त्यासाठी सुद्धा माननीय
राधाकृष्ण विखे पाटील यांनी लवकरात लवकर बैठक घेण्याचं सुद्धा मान्य केलेलं आहे. आरोग्याचा प्रश्न जो ऐरणीवर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, याबाबत आपलं काय मत? खरं तर आरोग्याच्या पंतप्रधान ही तर खरं तर खेदाची गोष्ट आहे. जे आम्ही जिल्हा रुग्णालयाचं आम्ही शासकीय मेडिकल कॉलेज सुरू केलं. या मेडिकल कॉलेजमध्ये आज 5 कंत्राटी 25 डॉक्टर होते गेल्या 6 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी. आज त्यातले सगळे राजीनामे देऊन गेले कारण त्यांना पगार मिळत नाही. तर हो, खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये हे डीन उपस्थित असतात, हे मी जबाबदारीने सांगतोय. आणि या डीनना हे कॉलेजचा बट्टाबोळ करायचा आहे आणि त्यासंबंध आवाज उठवला. आता रस्त्यावर सुद्धा आम्ही लवकरच संघर्ष करणार आहोत. आरोग्य विभागाचे सुद्धा खरं आम्ही आवाज उठवल्यानंतर आपल्याला सगळी या जिल्ह्यातील 2 जे आमदार आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आरोग्यमंत्र्यांची मिटिंग घेतली आणि खरं तर ते सत्तेतले आमदार आहेत. त्यांनी खरं तर या संदर्भात पाठपुरावा जिल्ह्यातील आरोग्य कशी सुधारेल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु ते काही करत नाहीत. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने ज्या ठिकाणी आवाज उठवेल त्या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. निश्चितच या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आमदार वैभव नाईक यांनी या विधिमंडळात आवाज उठवलेला आहे. निश्चितच वाव लिलाव असेल, पर्सनेट मच्छीमारी असेल आणि आरोग्याचा प्रश्न असेल, यावर निश्चितच विचार केला जाईल. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. सिंधुदुर्गच्या हेल्दी आरोग्यासाठी रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर, नितेश राणे मैदानात उतरलेत. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं त्यांनी लक्ष वेधलं असून यापुढे तक्रारी येऊ देणार नाहीत. सिंधुदुर्गला उत्तम सेवा देऊ असा शब्द आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिलाय. कोकण 7 लाईव्हनं सिंधुदुर्गची आरोग्य परिस्थिती समोर आणल्यानंतर हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा चर्चेत आला. आमदार वैभव नाईक यांच्यासह सत्ताधारी आमदार नितेश राणे, मंत्री दीपक केसरकर यांच्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही याची गंभीर दखल घेतली. आमदार वैभव नाईक यांनी हा प्रश्न अतारांकित प्रश्नातून विधान परिषदेत उपस्थित केला होता. दरम्यान आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांची कणकवली मतदारसंघातील प्रश्नाबाबत नागपूर इथं बैठक झाली. सार्वजनिक आरोग्य विभागाचे मुख्य सचिव डॉक्टर म्हैसकर, कमिशनर डॉक्टर धीरज कुमार, डायरेक्टर डॉक्टर कंदेवाड, डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर दिलीप माने, सिंधुदुर्ग जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि यांनी या विषयासंबंधित इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या प्रसंगी कणकवली उपजिल्हा रुग्णालय, देवगड, वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात अधीक्षक आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदं लवकरच भरली जातील. मेडिकल ऑफिसर, तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचारी महिना 1.5 महिन्यात नियुक्त केले जातील. काही डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांची नव्यानं भरती केली जाईल, तर काही पदं बदली प्रक्रियेतून भरली जातील. कणकवली विधानसभा मतदारसंघात आरोग्याच्या संदर्भात कोणत्याच तक्रारी येणार नाहीत, अशा पद्धतीची सेवा आपण देऊ असं आश्वासन राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आमदार नितेश राणेंना दिलंय. माझ्या कणकवली, देवगड, वैभववाडी मतदारसंघाच्या संदर्भात असंख्य महत्त्वाचे प्रश्न होते. काही भरती करायची होती, काही कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे पगाराचे, प्रलंबित पगाराचे विषय होते. या सगळ्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघापुरतं ती बैठक लावलेली. सगळे प्रमुख अधिकारी होते. सगळे प्रश्न सोडवायचे कसे या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडीमध्ये कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही, एवढा विश्वास मला आरोग्यमंत्र्यांनी दिलेला आहे. आत्ताच आपल्यासोबत होते आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्र्यांसोबत त्यांची जी काल बैठक झाली ती आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत झालेली आहे. काही जे प्रश्न आहेत, रिक्त पदांचे प्रश्न आहेत, पगारांचे प्रश्न आहेत, यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघात संपूर्णपणे आरोग्य व्यवस्था ही सुरळीत असल्याचं किंवा सुरळीत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर. त्यानंतर शिक्षण मंत्री, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची भेट घेतली. उपजिल्हा रुग्णालय, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग येथील रुग्णालयांच्या समस्यांबाबत त्यांनी लक्ष वेधलं. या बैठकीत तिन्ही तालुक्यातील उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदं भरण्यासाठी प्रामुख्यानं चर्चा झाली. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्र्यांची आज आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची बैठक संपन्न झाली. वेंगुर्ला, दोडामार्ग व सावंतवाडीच्या रुग्णालयांच्या आरोग्य व्यवस्थेविषयी आपल्यासोबत थेट नागपूरवरून केसरकर साहेब आहेत. साहेब नमस्कार. आज बैठक आरोग्यमंत्र्यांची संपन्न झाली. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग आणि शिरोडा सुद्धा आहे, तर नेमकं काय बैठकीत चर्चा झाली, काय सांगाल? आता नवीन भरती डॉक्टर्सची सुरू झालेली आहे, त्याला
चारही हॉस्पिटल्सना मेडिकल सुप्रिटेंडंट देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे काही टेक्निशियन्स कमी आहेत आणि काही हॉस्पिटलमध्ये स्पेशालिटी असलेले डॉक्टर नाही आहेत. तर हे सगळं देण्याची व्यवस्था केलेली आहे. काही ठिकाणी PM रूम्स बांधायच्या होत्या, काही ठिकाणी डॉक्टर्सची निवासस्थान आहेत. प्रत्येक गोष्टीची डिटेल चर्चा झाली आणि सर्व कामं सुरू करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. वेंगुर्ला डॉक्टरांच्या क्वार्टर्सचा प्रश्न रेणवा डॉक्टर त्या ठिकाणी कंत्राटी त्या ठिकाणी जे मेडिकल ऑफिसरची क्वार्टर आहे ती पाडून त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर, इतर डॉक्टर आणि नर्सेस यांची एकत्र इमारत करण्याचा निर्णय झाला आहे. तिचं डिझाईन झाल्यानंतर मग त्याला पैसे मंजूर करणार. तात्काळ यावर कारवाई होईल. निश्चित होईल आणि मी माझ्या कार्यालयात त्याचा पाठपुरावा करेन. भरतीला उशीर झालेला होता आणि काही थेट भरत्या करायच्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे. काही डॉक्टर्सची बिलं द्यायची होती त्या संदर्भात सुद्धा त्यांनी आदेश दिलेले आहे. त्या 2 महिन्यामध्ये सगळं क्लिअर होईल. डॉक्टर नसल्यामुळे आरोग्य सेवेचा जो खोळंबा होतोय तो होणार नाही. जिल्हा सेवा सिंधुदुर्गातील प्रत्येक रुग्णाला मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था करून देण्याचा विश्वास आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जिल्हावासियांना दिलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयासह इतर रुग्णालयातील डॉक्टर आणि त्यांची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय जिल्ह्यात आहे. डॉक्टरची कमतरता भरून काढण्यासाठी आमचा आणि शासनाचा प्रयत्न सुरू आहे असं सांगत येणाऱ्या काही दिवसात चांगल्या आरोग्य सुविधा सिंधुदुर्गला उपलब्ध होतील याची खात्री पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये अनेक कोकणाविषयी असेल किंवा पर्यायाने सिंधुदुर्गाविषयी अनेक मुद्दे येत आहेत. महत्त्वाचा एक मुद्दा आहे सिंधुदुर्गाविषयी, तो म्हणजे आरोग्याचा मोठा प्रश्न जटिल झालेला आहे आणि त्याबद्दल माझ्यासोबत आहेत आत्ता आपले मंत्रीसाहेब रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि त्यांनीसुद्धा हा आरोग्याच्या प्रश्नाविषयी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी याबाबत बोलणार आहोत. नमस्कार साहेब, आरोग्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे सिंधुदुर्गातील आणि आपणसुद्धा याविषयी विधिमंडळात बरेचसे प्रश्न मांडलेले आहेत. याबद्दल आपण काय सांगू? हे आपण सर्वांना माहीतच आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा ग्रामीण आणि असा असणारा जिल्हा आहे. इथे असणाऱ्या सर्व PSC सेंटर्स असतील, ग्रामीण छोट्या छोट्या रुग्णालयांमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालय जे आहेत त्या रुग्णालयांमध्ये डॉक्टर्स आणि डॉक्टर्सची असणारी कमतरता हा सर्वात मोठा असणारा विषय आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढी औषधं ही उपलब्धता असली पाहिजे, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून तेवढी औषधं उपलब्ध होणं हे आवश्यक होतं. ते सर्व ठिकाणी औषधं उपलब्ध आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी असा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो की आपण सर्वजणांनी डॉक्टर्सची जी कमतरता आहे ती भरून काढता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्हीही प्रयत्न करतो आहे, शासनही त्यामध्ये प्रयत्नशील आहे. परंतु ग्रामीण भागांमध्ये डॉक्टर्सची कमतरता हा खरं तर सरकारसमोर असणारा सर्वात मोठा प्रश्न आहे, याची मलाही कल्पना आहे. परंतु आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालेलं आहे. पूर्वीचं असणारं सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते त्याला अटॅच करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याही ठिकाणी ज्या गैरसोयी होत होत्या त्या संदर्भातही बऱ्याच वेळेला बैठका घेऊन त्यामध्ये सुधारणा कशा करता येऊ शकतील या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी जे करायला हवं, आवश्यक ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना आपण करत असतो. आणि खऱ्या अर्थाने तिथला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा डॉक्टर्सची कमतरता लक्षात घेता आपल्याला लक्षात येत असेल की आपण त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने काही PSC सेंटर्समध्ये जवळजवळ 10 ठिकाणी आपण स्वतःचं टेलिमेडिसिनच्या माध्यमातून एक नेटवर्क उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच अंशी यश येत आहे. टेलिमेडिसिनच्या माध्यमातून तिथे असणारे जे रुग्ण येतात त्या रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जर तज्ज्ञ डॉक्टरांचा जर सल्ला हवा असेल तर तो तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्लाही टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आपण घेतो आणि त्यांच्यावरती उपचार जे आहेत ते उपचार केले जातात. आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने यश यायला सुरुवात झाली आहे. खरं तर त्याचा प्रचार आणि प्रसार होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये यामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत किंवा आरोग्याच्या ज्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो.
एकंदरीत आमदारांसह स्वतः पालकमंत्री यांनी आरोग्याच्या समस्यांकडे जातीनिहाय लक्ष घालत आरोग्यमंत्र्यांचं लक्ष वेधल्यानं सिंधुदुर्गवासियांना दिलासा मिळालाय. कोकणचे सुपुत्र असणाऱ्या या लोकप्रतिनिधींच्या मागण्यांना यश येऊन चांगले डॉक्टर सेवेत रुजू होत आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग आत्मनिर्भर बनू अशी भावना आता सिंधुदुर्गवासीय व्यक्त करत आहे. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. सिंधुदुर्गला मिळणार चांगली आरोग्य सेवा. कासारडे अवैध सिलिका मायनिंग लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्या संगनमतानं. आणि गांगो अन भवानी मातेचा अनोखा जत्रोत्सव. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.